आज आमच्याकडे पाऊस आहे. इकडे पत्तो धुवून घेऊन गेली. ही कोण शर्मिला शेतीची शर्मिला. मला पाऊस तुझ्या डोळ्यार इला इंका बोलाव तरी जे पाऊस माझ्या डोळ्याला नाही, माझं तोंड सुजला एक तर मुरकार काही तसा नको. मग काय आता सांग तरी. आज पाऊस आहे नाचलो ना 3 दिवस दमलो नाचान त्याचा पाऊस आहे. तेव्हा पोसा केव्हा भात आमटी डाळ भाजी वडे त्याच्यानंतर उसळ त्याची पांढऱ्या वाटण्याची त्याच्यानंतर काय आगे श्रीखंड आणि त्याच्यानंतर काय खायचा काय वाटायचं सांबार भजी कोशिंबीर आता परवाच आणलेलं असता आता घेऊन ये गवळण निघाली आताशी. पीठ कसा मळतो आणखी सांगवा कोया सांगायचं नाही लागेल. ढवळूचा कसा आता बघ ढवळतो तकडे आला कापतात ते शूटिंग केलं तकडे बटाटी कापतात ते बघ. ठेवायचं काढू या पानावर जेवू लागतो ती मेली अर्धा मनात अर्धा तासाठी सोडून दे. कुटी खोबऱ्याची वाटी बोल आता काय बोला असं सांग काय नाही काय सांगत तू काय केलंस दिसत नाही. औषध गो बघ कापल्यान कोणी माका सांग. मासाच आपलं तू कापते बसा नव्हतं ते कढीपत्त्यावर कोण चढा त्यांचे आपण नाही बाबा त्यांच्याकडे. ओ पवार ओ पवार काही गेले हो कढीपत्तो वा हो मी काही चढतय त्या कढीपत्तो केवढं उंचा येणारा खया दांडो हातात घेऊन होता खया ती बघ ती काय यार ये तो का कढीपत्तो आणले मग काय असा म्हणते घंटा काय पवारी तू घंट असा म्हणती नंदे वांडा मेली एकाची म्हणून बोलता तोंडावर तुझ्या खापर कशा पडले. कापार पडला नाही तब्येत बरी नाही मुरकार. तू काय करताना दिसतच नाही. मी काय नाही मी बघतोय तू घराकडे बघत काय तर घराकडे बटाटी कांदा कोणी कापला तू कापलंस ना काय कापले काय पण विचार त्यांना ते बसलेली ते. आज आमच्याकडे पाऊस आहे. इकडे पत्तो धुवून घेऊन गेली. ही कोण शर्मिला शेतीची शर्मिला. ते चायला चायला पहिल्यांदाच लावला भरपूर मला पॉस तुझ्या डोळ्यार इला इंका बोलाव तरी जे
पॉस माझ्या डोळ्याला नाही माझं तोंड सुचलं एक तर मुरकार काही तसा मग नको काय आता सांग तरी. आज पॉस आयो नाचलो ना 3 दिवस दमलो नाचान त्याचा पॉसा हा तेव्हा पॉसा केव्हा भात आमटी डाळ भाजी मेनू वडे वडे त्याच्यानंतर उसळ त्याची पांढऱ्या वाटाण्याची त्याच्यानंतर काय आगे श्रीखंड आणि त्याच्यानंतर काय खायचा काय वाटाणे सांबार भजी कोशिंबीर जमसण करीन भात भात ढवळून ढवळून हैराण झाली का भात काही शिजत नाही हल्ल्या वर्ष नाही होता पॉस वड्याचा पेट टकडोरांका दिला होता. काय झालं कोरोना नाही होतो थांबा ही करता पुरी आहे बघा मटण आणलेलं खराब नाही झालेलं हो ते कोरोना होता कोरोना खाता या 3रा वर्ष गेल्या वर्षी केलेला तिच्या आदल्या वर्षी नाही केलेला गेल्या वर्षी गावातल्या काय ठरलेले नाही लाईट लावती घे घे दाखव पुन्हा पुन्हा अशी काय असा फिरत चक्र फिरत नाही का मेन पिठाचा काम मेल्या मनारच घेतले नाही दोघांनी ताबू काय करत हे वडे सगळे बायका खाणार बापी भातच खाणार सगळं बायकांसाठी खरोखर. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, आज ज्या दिवसाची वाट बघत होत असता म्हणजे शिगम्याचा पॉस. बऱ्याच जणांचे कमेंट होते पॉस कधी आहे पॉस कधी आहे. तर आज पॉस आहे आणि तर सगळ्यांनी पॉसा केव्हा जेव आणि आज पुन्हा साडी वगैरे नेसन म्हणजे रंग उतरूचो. तर ते तुम्ही बघणारच आहात. आणि इकडे सगळी जेवणाची तयारी चालली आहे. एक धोंडो फोडणे घातला तर पाय उडत राहणार एकच दगड व्हा. हा एकच होया मग त्याचा सुरेख या कामात सुरुवात होली जमसण करीन तो भातच होईत नाही या झालो रे बाबा परसाळ्याची पुडी फोडू का कांदो फोडण्याचा कांदो खाला सगळा कांदे तिघे 4-5 कांदे आण ओके हो पहिले वाटप कांदे चुलीतच कापून आण अजून पण घेतलंस ना वाटप चांगला दादा चुलीत खोबरा कांदो आता त्याला घालतात परत आम्हीच करूया तसा एकदा जेव्हा आणि पाट्या मी येते घराकडनं पटकन भाजले किती बघ घरात गेलंय नाही चाय पण खालय नाही मी वाटा घ्या बघ यार मारीन पटात जाता पान खा खायत रो एक तोंडात टाक क्लिप वाले दोन याच्यावर 8 याच्यावर मेले पुढच्या जाताना खाता गे मासू का की काय गायला पुसतरे ना शेंगदाण्याचा असतात नाही मेले
सगळा पप्पावर आता परवाच आणलेलं असता आता घेऊन ये गवळा नाही झाली आताशी धर मूर्ख. नंदनचे कपडे आणि नंदनचे कपडे आण लवकर ये चल. मोबाईलात तिका दिसता काय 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 त्या डोळे पुट्टी आहे त्याने. काळो का काळोख म्हणजे तो ब्राईटनेस वाढव. दाभोळकरांचा ह्या कोणता पीठ मळताना आता बरोबर नाही कसं आता नाही का पीठ बघ कसं वेगळा नाही गे हातात लागतं बघ खायच्या घे जरा मोठे करा गे वडे हे कोणता लय नाजूक करता. तर मित्रांनो विनोद पण बोलवलेला होता कारण पण त्याचं काम असल्या कारणाने ते काही येता येत नाही कारण आजच नेमक्या त्याचा शूट होता त्यामुळे कारण त्याची काम महत्त्वाचा तर त्याका विनोद खूप आज आम्ही मिस करतो. खै रे अरे हस कर पॉस ट्रेन मध्ये पोसाक जेव पोसाक जेव के हे बघ काय काय म्हणतो या बघ बटाटी बटाटी मटन नाही मटन खायचा या काय चालला आता बघ पोसा गे रे ट्रेन नाही ट्रेन मध्ये येता ना चल रेंज गेली मगाशी मी छोटे केलोय तेव्हा पण ते गोल तरी करणार हा काय ह्याचा नकाशा कसो आयो विचार कसं करतो गो जात काढ येत नाही किती असे बघले नाही वड्याची मागतो ताज बघतली सपला आकड्यान मी घेऊन येईन पाटल्याला आमच्या मनावर घेतल्यानंतर घेऊन येत या काहीतरी सांगत जाऊ मी या वांगण कारण तिथून लाकडा आणि ही तुम हयसून हीच लाकडा आय कधी आता सांगता आता तू आज आलो बघलोय मी म्हणजे नाहीच कोणी आणणार यंदा आम्ही लाकूड आणलं आमकाच नाही आम्ही नाही ही जमशन काढून एक दिवस आणली माझी एकतर टेम्पोवर माझी टेम्पोवर आयक सांगलाय तू घेऊन येतं कडसून आणि मग मी आयक तकडसून मी तकडसून आणलेली नाही तकडसून मी तिका देते बडा की बडा एकच औषध देशी तेव्हा देशी
काय नको आहे आता नाव कोणी घेऊ नको तू जवळ होतोस खाणायचं होतो मी सगळ्यावर जायच नाही नाही तर आणून दिलं बेट लाव मोठा नाकडा कोण द्यायचा बेट लाव मोठा चोरी तुझा कोणाची त्या चोरी तुझा घेत होती आम्ही आणि तुझा ते काय करता दोन नाकडा तुझी काय दिलो मग तास सांगा तू आणून दे उद्या कसून चोरून कोणाची नाही आमची त्यांची पण एकदा आणलं घे एवढं स्पेशल फुकता काय बघ नाही तर रिटर्न पार्टी देऊ फुकता काय बघ नाही तर रिटर्न द्या का सांग पार्टी इकडे म्हणून मी जा फुकतय तू तेवढाच बघितलंस फुगला नाही कारण शूटिंग करता तो बघा त्याला सबुतला घे आमचा नाही गो चामाटा माका मारा घालशी मरती माणसा तकडे टाक डोळे कुठं इतक्या मिठाची मस्ती नाही लिया ती कडेकला होता की काय सांगते काय तिथले कोडो घे जा आणि सगळ्यांच्या एवढ काढणी त्या गाडग्यानंतर चपाट त्यांच्यावर आधी सगळ्यांच्या घेऊन झाली आम्ही आपले पे गोळ्याच येऊ में पांढरा बस सफेद तो ती जवान करणाऱ्याकडे हात धुतल्यानं कोणतो नको पाठी बस सुरुवात कर जा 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 काय टक्कर जा मध्ये नको बाल्या नाही ना सांगणार तकडे तर आजी ती पानात ताट गेली भात घेऊन ये आणते कोण आता कोण नाही तो तकडे बघित राहून गोळी चुकून हात धर चुकलो माझा
नको वडे खावा आता मुलींनी वाडा आकडे जेवण झाला हे बाबा फोटो काय काढते वाढून तरी दिलेली पांडे अरे मच्छा उठायचा घेऊन काय असं करतो परत सांगतोय ना मी तुका बाबू ए तू हाय राव रे हाय राव शूटिंग कर काय ती तुमची शूटिंग अगो रे तर मित्रांनो बघितलात तुम्ही की आज शिगम्याची सांगता झालेली आहे, म्हणजे रंग वगैरे उतरून पॉस पण करून झाला. तर खूप मजा आली, सगळी मजा मस्ती होती आणि विनूक आज खूप मिस करत होता सगळेजण. तर विनू असतं तर मजा येते असते आणि वाईज गाणी पण म्हटल्या नसती. तर विनू खूप मिस करता. तर सगळा झालेला रंग उतरण्यापासून पॉस सौ झाला. माका श्रीखंड बांधला. आणि शिगम्यात तुम्ही नक्की दरवर्षी या, मजा बघू कोकणातली. हीच खरी मजा असता कोकणात. तर बाकी सगळे मजेत ना, असेच मजेत राहा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत बसा. तर चला आता गुड नाईट, बाय बाय. तोंडाचं जसं का हां रे तोंड सुजला नाकान मुटको